घराला गौरी गणपतीचा सण कसा साजरा केला होता त्या जाग्याला गौरीला सर्व सारं जग दुनिया पुजते घर वाड्याला जे काली मायरला असं म्हणूया खानमान खंडाला निमलल्या ताळाला गावाचं गाव पुजते गौरीला हे कानपाडी आता सांगायला पाहिजे होतं सांगायच्या जाग्याला सत्ययुगाला दक्षपती राजाला 7 मुली पोटाला पहिली मुलगी सती नाव दिलं त्या जाग्याला सध्या आली लग्नाच्या वयाला काळजी पडली स्वतःच्या बापाला बाप काय लागला होता स्वतःच्या पत्नीला बोलाय त्या जाग्याला दक्षपती राजा काय लागला निकीला बोलायला काय लागली होती दक्षपती राजाला लेख बोलायच्या जाग्याला मस्तकाच्या जाग्याला सांगतोय तुला तो दिसणारा भोळा शंकर मी वर शोधला या जाग्याला जसं भोळ्या देवाचं नाव ऐकला दक्षपती राजानं या दक्षपती राजाची तळाच्या गेली मस्तकाला दक्षपतीला रागानं बोलायला हे लेके सांगतो ऐक तुला अगं तू कसला राजा वर शोधायला रायाला मसरे काढायला काही म्हणतो त्या जाग्याला अगं ते दिसायला काळा निळा तू कशाला राहिला वर आता शोधायला बोलायला लागला सांगायला लागला स्वतःच्या लेकीला स्वतःच्या लेकीला
जगाचा मालक आहे बापा तिची ताकद नाही तुम्हाला कळायची असं नाही बापाला बोलायला मामाला गती एक बोलाय दक्षपती राजाला बोलायला असणारा दक्षपतीच्या विरुद्ध लागली लेख लगीन करायला राग आला दक्षाला निंदा लागला शिवाजी करायला आणि निंदा करता त्या ताब्याला बापाच्या विरुद्ध असणाऱ्या भोळे देवाचं लग्न झालं ते पहिलं कलियुगाला तिचं लग्न झालं होतं त्या जागेला पण नाही सांगितलं भोळ्या देवाला आणि सतीन माई बापाला लग्नाला बरं असणारा बाप या लेकीच्या कारण विचार केला मनाला झाला होता बोलाला काही कासना मंत्र नाही मला पण माझ्या लेकीचं लागलं अक्षदा पडायला गेलं पाहिजे तांदळाला पण असणारा यो दक्षिणपती लेकीच्या पायात गेला निघून त्या भोळ्या देवापाशी तांदळाच्या जागेला असणारा यो विठ्ठल बघणारा तिकडे बघणारा दक्षाला कोणी विचारणार एक सुद्धा बरोबरना दक्षपतीचा आत्मा झाला बरं कैलास गालीला दक्ष परत निघून आला काल मान्य म्हणाला जसं माझा आगमन माझ्या लेकीला जावया नाही तसं या लेकीचा जावयांचा आपण सुद्धा पाहिजे अपमान करायला म्हणून या दक्षपती राजाने खाल मान्य खंडाला निमधल्या तळाला मोठा गळ्याने बांधले त्या पैलसा त्या योगाला याला दिवे खाल मान्य खंडाला खाल मान्य वया खाल मान्य खंडाला मोठ्या ताटामाटाला जाऊयाला आहा म्हणता यो सती ते सती युगाला कळीचा नारद विचार केला म्हणाला तुम्हाला कैलास गाडीला आणि जाऊ काय लागला भोळे देवाला सतीला बोलायच्या काय लागला होता भोळे देवाला अरे काय सांगायचं तुम्हाला खाल मान्य खंडाला निमधल्या तळाला तुमच्या आई वडिलाने लय मोठे म्हणलया तुमच्या साबरीला मदत दिले साबरीला मदत दिल्या परिपावना असणारा बाळा खेळाला मदत दिले तुम्हाला नाही का बरवायला असणाऱ्या सतीला वाईट वाटलं जीवाला सर्व बहिणीला बरोबर बापाने नाही मला बरोबर अर्जुन कोणी अर्जुन लाईट चालायला आहे ऑपरेटर झोपू दे ना आपण इथे झोपायचं राया
झोपायचं आपण इथंच कालच्या सारखं देवाला बोलायला हे देवा सदा जाऊ खाल मानव खाल मजल्या कराला माझ्या बापानं मोठे एवढं म्हणलं या भोळा देव लागला बोलायला काय सांगायचं सदी तुला त्या दिवसाला सदी सांगू तुला का नाम मंत्रणाचं गाणं तिथं आपण काय त्या वेळेला आणि अपमानाच्या ठिकाणी आपण गाणं बिका चुकीचं त्या वेळेला